नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा। आपल्या यूट्यूब चॅनलला एक वर्ष बघता बघता पूर्ण झालेलं आहे आणि तुम्ही सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांची खूप खूप आभारी आहे। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे संक्रांतीचे विशेष उखाणे। चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला। संक्रांती दिवशी निळाशार आकाशात पतंग जमल्या भारी। संक्रांती दिवशी निळाशार आकाशात पतंग जमल्या भारी, रावांच्या आणि माझ्या संसारामध्ये तिळगुळाची गोडी। तीळ आणि गुळाचे सेवन करतास थंडी जाते पळून। तीळ आणि गुळाचे सेवन करतास थंडी जाते पळून, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांचा आशीर्वाद मिळावा म्हणून। गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी। गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकूच्या वेळी। लग्नानंतर चालत नाही नुसतं बदलून नाव। लग्नानंतर चालत नाही नुसतं बदलून नाव, बदलावा लागतो स्वभाव। रावांच्या घरी मिळाला माझ्या कलागुणांना वाव, म्हणूनच संक्रांती दिवशी खाते मी थोडासा भाव। तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत। तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, रावांचे प्रेम हेच माझ्या सुखाचे गुपित। मोत्याच्या नतीला सोन्याचा साज। मोत्याच्या नतीला सोन्याचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज। तिळाचा स्नेह गुळाची गोडी। तिळाचा स्नेह गुळाची गोडी, अशी सुखात राहू दे रावांची आणि माझी जोडी। सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ। सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, रावांचे नाव घेऊन वाटते मी तिळगुळ। तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान। तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचे नाव घेऊन देते मी संक्रांतीचा वाण। तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला संक्रांती विशेष उखाणे हे मला कमेंट मध्ये कळवायला विसरू नका, आणि आवडले असतील तर तुमच्या मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा। पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ आणि नवीन विषय घेऊन। तोपर्यंत नमस्कार।